फिटनेससाठी मी रोज सकाळी लवकर उठून वॉक करायचं ठरवलं आहे. आणि आज वॉक करत असताना कानावर चिमण्यांचा गोड चिवचिवाट आला आणि क्षणार्धात मन हे गावाकडे जाऊन पोहोचलं. बालपण, अंगण, कौलारू घर आणि त्या सुंदर पहाडच्या कितीतरी आठवणी पुन्हा ताज्या झाल्या. कदाचित ही कविता ऐकताना तुमच्याही गावाकडच्या काही आठवणी जाग्या होतील. तर चला ऐकूया. पहाट आणि हरवलेलं ते गाव. पहाटे चिमण्यांचा तो चिवचिवाट कानावर पडला की आजही मन न कळत गावाकडे धाव घेतं. त्या कौलारू घराकडे जिथे सकाळ अलार्मने नाही तर चिमण्यांच्या गाण्याने व्हायची. आई अंगण झाडत असायची, ओल्या मातीचा सुगंध दरवळत असायचा आणि तुळशीपाशी लावलेला तो दिवा मंद तेवत असायचा. आणि आपण अजूनही अर्धवट झोपेमध्ये आईच्या हाकेची वाट पाहत असायचो. चिमण्या दारात दाणे टिपत फिरायच्या आणि त्यांना पाहताना वेळ कसा जायचा कळायचंच नाही. त्या छोट्याशा पक्ष्यांनी कधी आपल्या बालपणाचा एक भाग बनवून घेतला हेही समजलं नाही. आज मोठे झालो, शहरं बदलली, घरं बदलली आणि आयुष्याची धावपळ देखील वाढली. पण ती पहाट हरवली. आता सकाळ होते ती मोबाईलच्या रिंगटोनने, पण चिमण्यांच्या आवाजातलं ते सुख कुठेच सापडत नाही. कधी कधी वाटतं एक दिवस पुन्हा त्या गावात जावं, त्या जुन्या अंगणात बसावं, डोळे मिटून फक्त चिमण्यांचा आवाज ऐकत राहावं. काही आठवणी ह्या फक्त आठवणी नसतात, त्या आपल्या आयुष्याचा एक असा तुकडा असतात जो काळ बदलला तरीही मनातून कधीच निघून जात नाही. आणि मग एखाद्या पहाटेला चिमणीचा एक छोटासा चिवचिवाट ऐकूनही डोळे नकळत पाणावतात, कारण त्या आवाजात अजूनही हरवलेलं गाव जिवंत असतं. थँक्यू.